आहेत त्याची माहिती आम्ही घेणार आहोत कारण ते महत्वाचे इव्हेंट आहे भरपूर महत्त्वाचे लोक त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि ही तिसरी बैठक आहे त्यामुळे त्या बैठकीची पूर्वतयारी एवढ्याच पद्धतीने चांगली झाली पाहिजे आणि म्हणून त्याचा एक आढावा दोन बै, दोन बैठका झाल्यात आमच्या त्याचा एक आढावा आम्ही घेणार आहोत आणि आपल्या कल्पना अध्यक्ष प्रदेश अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली एक कोर ग्रुप केलेला आहे त्याच्यामध्ये आगामी निवडणुकीसंदर्भामध्ये जे काही जिल्हा पातळीवरची परिस्थिती आहे वेळोवेळी आढावा घेण्याचं काम सुरू आहे सध्या त्याच्या सुद्धा आढावा कमिटीची अगोदर होईल असा अपेक्षा शरद पवारांची भूमिका होत नाही त्यामुळे काँग्रेसने आहे मला मला याची कल्पना नाही ए बी सी याची काही कल्पना नाही आहे माझा मुद्दा एवढाच मर्यादित आहे की मागेच म्हणालो आहे की संभ्रमाचं वातावरण लोकांमध्ये आहे ना तर येणारच नाही कारण की कौटुंबिक विषय काय असू शकतात वगैरे असं चुलासे ऐकायला मिळतात राजकीय दृष्ट्या संभ्रमाचं वातावरण निश्चित आहे नाकारता येत नाही पण त्यामुळे या वातावरणासंदर्भात त्यांच्या ज्येष्ठ नेतृत्वाने जितक्या लवकर भूमिका स्पष्ट करून कामाला लागले योग्य होईल त्याच्यामुळे संभ्रम निश्चितच लोकांच्या मनामध्ये म्हणजे आमचा विषय सोडा सामान्य माणसाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो हे नाकारता येत नाही तशा कुठल्याही निष्कर्षाला आम्ही आलेलो नाही आहे आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडीचं गठबंधन कायम आहे अन्य पक्ष आमच्यासोबत आहेत जे लहान पक्ष आहेत ते सुद्धा आमच्या बरोबर आहे कारण महाविकास आघाडीच्या एकंदरीत याच्यामध्ये जडणघडण्यामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही आहे परंतु राष्ट्रवादीच्या जे काही घटना घडल्या आहेत त्यामध्ये काही संभ्रम निश्चित निर्माण झाला हे अजून बोलूया नाही आम्ही अजून चर्चा नाही केली कदाचित राष्ट्रीय पातळीवर त्यांची चर्चा होत असेल ते जाणीव पवार अजित पवार मराठी संपवा कंटिन्युअसली आता बुद्धिबळ आणि चितपट हे विषय खोटा स्पोर्ट्स हा राजकारण स्पोर्ट्समन स्पोर्ट्समॅन स्पिरिटमध्ये खेळलं गेलं पाहिजे हे निश्चितच आहे तर त्याची तुलना त्याची करता नाही आपलं क्षेत्र वेगळं आहे आप आपलं क्षेत्रा त्यांच्या क्षेत्रामध्ये आपण न घुसता आपलं क्षेत्र लोकांपुढे जाऊन लोकांच्या अपेक्षा महाराष्ट्राच्या एकंदरीत ज्या आहेत त्या पूर्णत्वा करण्याकरता प्रत्येक राष्ट्रीय पक्षाने प्रयत्न केला पाहिजे महाविकास आघाडी आणि इंडिया म्हणून जी आमची एकजूट झालेली आहे क्या विषय काम नक्की कर हमारे गठबंधन में कोई कन्फ्यूजन नहीं है जहाँ तक कांग्रेस का सवाल है कांग्रेस हो या शिवसेना उद्धव ठाकरे जी की उसमें कोई कन्फ्यूजन नहीं है एनसीपी के बारे में निश्चित तौर पर कहा है कि हमारा ये फैमिली इशू है और हमारा इसमें कोई ऐसी कोई राजनीतिक भूमिका नहीं है पर तो मेरे को लगता है कि लोगों में ये उसके गलत सिग्नल्स जा रहे हैं उसकी वजह से लगातार ये चीजें आने से लोगों में एक संभ्रम का वातावरण निर्माण हुआ है उसको जितना जल्दी दूर करेंगे उतना बेहतर है चौहान चौहान साहब साहब आज जो बैठक है आपने अब आप सीनियर लीडर्स और बाकी दो से तीन दिनों की जिम्मेदारी दी गई थी रिव्यू लेने के लिए तो क्या कांग्रेस तैयारी करेगी क्या अगर गठबंधन होता है नहीं भी होता तो कांग्रेस बताइए कि हम ऐसे कोई निष्कर्ष में अभी पहुंचे नहीं है हम तो महा विकास आघाड़ी गठबंधन के नाम से ही चुनाव लड़ना चाहते हैं जो कोई कंफ्यूजन निर्मण एम सी पी की वजह से हुआ है मैंने वही कहा कि जितना वो जल्दी स्पष्ट करूँ उ बेहतर आने वाले सभी चुनावों में हो सकता है की शिवसेना ना और कांग्रेस की चुनाव लड़ेगा इतना भ्रम पैदा किया है मेरी कोई जानकारी नहीं है ना, ना है? ये चर्ण चर्ण है न भी है नसी है हमारे पार्टी की तरफ से तैयारी कर रहे हैं उन्होंने हर शुरू कर दी है लेकिन हर पार्टी को को ध्यान में रखते हुए काम करना पड़ता है जिम्मेदारी की बात है जितना हो सके साथ में लड़ेंगे तो बेहतर रहेगा महाराष्ट्र में भ्रम तो तो पैदा हो रहा है तैयारी कि चुनाव बहुत जल्दी साल में जल्दी होगा चिंता की बात नहीं एनसीपीजन है उसमें कांग्रेस के फॉर्मर चीफ मिनिस्टर को मंत्री पद ऑफर हुआ तो कांग्रेस का क्या है भी ऐसा बयान किया है उनका पर्सनल ओपिनियन है पार्टी का ओपिनियन नहीं जा जा नाम बदलने का सिलसिला लगातार चल रहा है नेहरू सेंटर नाले कर दिया गया है ऐसा है कि रोज ही चल रहा है क्योंकि मैं मेरी व्यक्तिगत तौर पर ये भूमिका है कि जो, जो नामकरण कोई भी जगह पर हुआ है का की हालत बदलते हुए रोज नामकरण बदलते जाएंगे वो उचित नहीं है जो चल रहा, चलने देश रहा है नया कुछ बनाने नाम जरूर दीजिए ना एक कोई नई चीज बनती है उसके नाम, नाम करें। अब रोज लोगों में मुझे कल ही प्रधानमंत्री जी ने कहा कि पुष्टिकरण नहीं होना चाहिए और एकता जरूरी है लेकिन दूसरी तरफ देख रहे हैं जिसको लेकर एम ने भी सवाल उठाया कि मुंबई जैसे सिटी में जय श्राम के नारे लगाने पर की बहुत बेरीमी पिटाई रही है जैसे का नाम हो बजरंग का नाम हो ये जो हमारे देवी देवताएं हैं उनका हम सभी को आदर है सत्य श्रद्धा की बात है तो वो घर में होनी चाहिए जाके दर्शन कर सकते हैं मस्जिदों है, है, में जाके नमाज कर सकते हैं और इसका राजनीति में उसका कोई इस्तेमाल करके अपनी तो राजनीति को आगे बढ़ाने का जो प्रयास हो रहा है वो ठीक नहीं है इकतीस तारीख को इंडिया की मीटिंग है उद्धव ठाकरे का कहना है कि कोई बड़े नेता को इंडिया का संयोजक या आपकी चेयरपर्सन नहीं बनाना चाहिए क्योंकि वो वो हो पार्टी का जो इफेक्ट पड़ेगा बड़े नाम को उद्धव ठाकरे जी के बयान से मैं कोई टिप्पणी नहीं करूंगा ये राष्ट्रीय इशू है जो भी लगता है राष्ट्रीय मीटिंग के में रहे। वो लेकिन, लेकिन, पूरा लेकिन जो है वो देखिए हमारा काम है है करने एजेंडा का इशू जो वो शरद पवार मैं अशा प्रकार कुछ प्रकार की टिप्पणी कर आणि ज्यांना हे सगळं त्यावर मला काय म्हणायचं दुसरं एक अजित पवारांबरोबर शरद पवार आहेत सगळं राष्ट्रवादी योग्य अशा पद्धतीचं सांगितलं आता त्यांचा विषय आमचा काही संबंध नाही